उपस्थित राहिलेले सर्व नागरिक, शासकीय कर्मचारी, बंधू आणि भगिनी, आजचा हा 77वा प्रजासत्ताक दिन उत्साहात आपण साजरा करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या ठिकाणी तशी उपस्थिती ही चांगली लाभलेली आहे. भारतीय संस्कृती झाली आणि त्यानुसार भारताचे कामकाज तिथं कायदे मंडळ, न्याय मंडळ आणि प्रशासकीय अंमलबजावणी करणारे प्रशासकीय मंडळ असं हे जे अधिकार आपल्याला प्राप्त झालेले आहेत ह्या केवळ आणि केवळ त्या संविधानामुळे झालेल्या आहेत आणि त्याचा आपण प्रजासत्ताक दिन म्हणून या ठिकाणी आपण साजरा करत आहोत. साजरा करत असताना तहसील कार्यालयाचा आवार कमी पडत होता. का नाही, आपण देशासाठी जर एवढ्या हुतात्म्याने शहीद झालेले आहेत, मग आपण सुद्धा आपला हा कार्यक्रम एका चांगला आणि आगळावेगळा करावा अशी मनात कल्पना होती आणि त्याप्रमाणे आपण इथं प्रयत्न केलेला आहे. कमी कालावधीमध्ये शेवटचे 7-8 दिवसच राहिलेले होते आणि हा संकल्प केलेला होता आणि शासनाची त्यांना मंजुरी पण मिळाली आणि इथं हे काम करणारे कॉन्ट्रॅक्टर शेळके यांचा मी नामोल्लेख मुद्दाम करेल की त्यांनी इतकं कमी कालावधीमध्ये आपल्याला हे मैदान, हे कंपाऊंड आणि हे स्टेज निर्माण करून दिलं. त्यामुळे त्यांना मी धन्यवाद देतो आणि आपण सगळे तिथं उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दलही आपला आभारी आहे. आणि लहान लहान मुलं आलेले आहेत, त्यांचा कार्यक्रमाचा आस्वाद आपण घेऊया.